हॅलो फ्रेंड्स, मनीषास रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपल्याला सांजोरी तयार करायची आहे। अतिशय छान फुगलेली टेस्टी अशी सांजोरी। ही कशी करायची हे पाहण्यासाठी मी यापूर्वी एक सांजोरीचा व्हिडिओ टाकलेला आहे, तोही आपण अवश्य पाहू शकता। या सांजोरीमध्ये सांजा भरलेला आहे। त्याच्यासाठी 2 वाटी मी रवा घेतला भाजून, 2 चमचे तूप टाकलं त्याच्यात आणि छान असा लालसर भाजून घेतला। त्यानंतर एका बाजूला गॅसवर 1 वाटी साखर आणि अर्धी वाटी पाणी याचा नॉर्मल पाक केला। कडक पाक नाहीचे, फक्त साखर वितळू दिली आणि जी काही वितळलेली साखर होती ती त्या भाजलेल्या रव्यामध्ये टाकून दिली आणि व्यवस्थित कालवून 5-6 घंटे झाकून ठेवले ते, म्हणजे तो सांजा व्यवस्थित जो काही रवा होता तो फुलून गेला। त्यानंतर 2 वाटी पीठ घेतलं गव्हाचं बारीक दळलेलं, त्याच्यात 1 पळी तेल टाकले आणि पीठ व्यवस्थित पाणी घालून मळून घेतलं। थोडं कडक मळलं, कारण की आपल्याला हे सांजोरीचे पाते लाटता आले पाहिजेत। त्यानंतर ती कणिक थोडीशी 15 मिनिटं भिजू दिली, पातेल्याखाली ते झाकून ठेवली। त्यानंतर त्या कणकेपासून लाट्या तयार केल्या आणि असं एक ह्या साईजचं एक पातं लाटून त्याच्यामध्ये थोडंसं सांजा भरायचा आणि वरून दुसरं पातं त्याच्याने झाकून द्यायचं। मध्ये ते चिपकण्यासाठी पाणी लावायचं आणि डिशने गोलाकार येण्यासाठी डिशने ते कापून घ्यायचं। आणि सर्व सांजोरी लाटून झाल्यानंतर गॅसवर कढई ठेवली, त्याच्यात 4-5 पळी तेल टाकलं आणि त्यानंतर त्याच्यात गरम तेल झालं की एक सांजोरी अतिशय सावकाशपणे तळून घ्यायची आणि ती अशा पद्धतीने छान अशी फुलत असते। गरम गरम खायला तर अतिशय टेस्टी असते, सर्वांनाच आवडते। धन्यवाद।